मजा तर खूप येते सगळे. आता गणेश पडलेला आहे वाटतं तिथं घसरून. हाय ओके. आम्ही आलो इथून खाली. आम्ही रिबिन बघितलं नाही त्याच्यामुळे आम्ही चुकलोय. आल्यावर रिबिनवर सगळ्यात जास्त लक्ष ठेवा. चलो जातोय पुढे. आता बघू नक्की कुठे जायचंय. थोडं पुढे जाऊन कळेल आम्हाला. आम्ही खूप खाली आलोय. थोडंसं वरती जायला लागणार होते. आम्हाला वरतूनच राईट मारायचा होता. आम्ही आलोय खाली. आमचे कोच पुढे होते. अजून पुढेच आहेत काय आता. हरवलो होतो आम्ही इकडे. रस्ता भेटला आता. मी एकटाच आहे. पार्टनर सगळे पुढे मागेत. खूप दम लागलाय. रस्ता चुकलो. चुकी झाली. आम्ही हरवलो होतो. मी रस्ता चुकून डायरेक्ट धबधब्याच्या वाटेने खालच्या साईडला गेलो होतो. ती चुकीची वाट आहे. तिथून राईट मारायचा होता. खाली गेलो पण कातळधारला तर जायचंच होतं. त्याच्यामुळं माघारचं नाही. परत वरती आले आणि परत रिबिन भेटलेत. परत रस्त्याला परफेक्ट लागलेला आहे. चलो बाय बाय. आज तो कातळ जरा. आता इथून जायची इच्छा तर अजिबात नाहीये पण इथून जावं तर लागणार आहे. चलो बाय बाय.